आई धाकली अजून धोतल्यात ती मुल्यातून मला तर ताण झाले. अरे पोद्या पोद्या ए आबा आबा कधी मालताला तांदत होतो मात्याला घेऊ नको म्हणून. ए योद्या योद्या आलो उठा की वाजले दिल त्याला लत्तल मुल्या बला त्यात मुल्या आले आलास होय तू ए आबा कोकून काय याला 90 मारून येते नुसतं आणि मुळ्या उचलाय नुसतं हे काय बिनकामाचं आहे बाबा इथे. मालक बी ऍडव्हान्स देऊन बसला याला. घ्या चला आवरा घ्या आला ना ट्रॅक्टर लावून तो जरा नाही का आत्ताच की लावून दिलता आणि लगेच कसा का आला कोणत साहेब असेल कारखान्यात ओळखीचा. आबा उतरले का नाही ते पाय चल मुळ्या मला आलाय उठवाय देऊ ते नव त्याचं पाय ट्रॅक्टर पोचत नाहीत होय ते पण आहे. आणि दुसरी गोष्ट असेल त्याचं ओळखीचं कोणतरी होय घोडं पळवत नेते आणि अड्ड्यात म्हणजे असं बी त्याला कोण सगळी धडकून पुढे घालतात काय बोलतेला कळतंय. ते ताट नातून दे मुलांना चला लवकर मालताला तांदून तर नाही तुला तेल लालवान मिळणार तू तर हलवान देऊन तांदलाय तो तू नांदी तल चाललाय मादी दुखताना का बिन नाही रे लेका तुझी नक्कीच कटाला का जाव छान आहेस तू हे चला रे कशाला याला मारणार मग तुझी आज एवढू जातो त्याची मांडी बघितलीस का ते ठेवला तर दाखवून दे तुझी ताण ताना तांदा लागतं ना मालताल फोन मालकाला फोन लावतोय चल रे चला मालकाला फोन लावतोय तो अजिबात लावून दे तुझं तालकत नाट्य अध्यात्म पण ऐकाय मिळते तालकता लागतंय तुम्ही कुणाला त्यांना तू म्हणणार ना त्याला माझ्या गावात बोललं जाऊ नको म्हणून चल पुढे चल चल काय पाडतो विष्ट आलाय सांगाय मला आता त्याला दुलतय चल आता मुल्यावाला चल चल. अरे योग्या मर्दा कशाला तुझी चेष्टा करतेस मर्दा बारकस आहे मर्दा ते सांगल बिंगल मालकाला काय तर ते पारोबाचे चित्ता घालून फिटायचंय बाबा घेतलेला तुला काय सांगू आणि ऍडव्हान्स घ्यायला लागते. पुढच्या वेळी मिळत नाही याच्या मुलं ट्रॅक्टरला लागतंय काय ते ताईत पुततोय पण नाहीत का ट्रॅक्टरच्या नावानं दोन इजी चल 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 बाबा चल योग्या मला काय आज काय जमत नाही वाटतं भराय कंबर लिहि दुखाली आबा 90 घेतल्या उतर त्या कंबर दुखायची कार घेतली तू पण आला उठवाय नो काय ट्रॅक्टर लावून आज धडका नाहीत नव्ह तुम्हाला 5वीलाच तुझला ह्या आमच्या आज तुम्हाला धडका नाहीत नव्ह मला योग्या तुला काय माहिती आणि पोग्या पावसाळ्यावर ऍडव्हान्स घेऊन यायला हे 15 पडले आमच्या योग्या उगाच ऍडव्हान्स काढली बोलले काय सगळं कधी पण मरता येते उन्हात तानाचं माझा उठवते त्यात उन्हाळ्याला काही पळली माझा ऊस तोडायला येते कधी पण ऍडव्हान्स घेतलाय काय आता तसं वाटते म्हणजे तापीलात बसून टाकील तवा अलवाटी देऊन तलतात का तू तोलायला काय म्हणते 4 महिने पावसाळ्यात बसून खाल्लस तवा काय कुठे गेलतस ऍडव्हान्स घेतलंयस चलतच का प्राणी गावला तुझा नेतच जमते बाबा चल चल तू तोलायला चल तू पण त्याला मदत चल होय होय नाताल्या तुला बोलते का तू कांताली तली कानपाड मारी म्हणते तुला पाणी पी चल लवकर होय होय पाणी जरा घेऊया बाबा पाणी काय म्हणते सोक्यावले म्हणते ए पोग्या सांग त्याला काय ते खुर्प मारील फिकून लागू नको सर ऊस तोडाय पाहिजे तो काय ट्रॅक्टर मारणार तू नुसतं रे पोग्या भांडू नको त्याच्या बरोबर ये आवला लोटल बघ जरा शांत बस बांधतोय
तू जा आणि ती टॉली घेऊन ये जा पहिला 4 दिवसांनी जाऊन आणि बघ मालकाला लावून दे तू जा. मी ट्रॅक्टर देऊन येतो मला तडला उत्ता यायला पाहिजे. मालकाला लावून दे 4 दिवसात जा. लावून देतो. नंतर लावून दे. हो गया. म्हातारा बसू दे. कशाला? बांधूया. 90 घेऊन ये 90. म्हाताऱ्याला आणि पगार आम्हाला बी सेमच आहे. म्हाताऱ्याला काम करायचं. कशाला म्हणा म्हातारा ए, कुठं ना फिट येऊन पडलं बिलं तुमच्या डोक्याला ताप पटला तर पाल्यात घालून टाकतो तुला तुझा मुळ्या बांधाचा. ए, त्याचा प्रॉब्लेम आहे करता लय मोठा. असू दे जाऊ दे. तुमच्यासारखाच माझा लेक रे वाईट टाकला पाप बिचाराने मला आणि माझ्या म्हातारीला. कशी बशी म्हातारी भाकरी थापते पितूच की एवढी 90. ते करायला लागते हो. मग हे असं वित नाही हे असं होतंय. तू आम्ही दोघं बांधतोय म्हाताराला ऍडजस्ट करत. हे गोळा कर. हो गया. पाला देतो तुम्हाला गोळा करून. कर कर. आता 4 दिवसात. आय आय म्हणायचं नाही बाळ बांधायचं. ते तोतलं कसं म्हणतंय पावताल बरं कट खातात बसून. तिथलाय म्हणतात त्याच्या भाषेत तिथलाय का नाही. लेका मी तर आज माझा कमरेचा बॉल निसटतोय बघ. एवढं मला त्या मुळ्या बिळ्या बांधल्या. 4 वाजले एक लेका अजून का चहा आला नाही. 90 पण तिकडं चहा पण तिकडं. मर्दा त्या मालकाच्या घरात साखर आहे वेळ चहा घेऊन येतोय म्हणून ऊस घेतला मी खायला. काल बघितलं उगाच बोलतोय ते मोठं. आणि तो म्हणलाय चहा आणि नाही चहा आणला. साहेबाला सांगूया की आता भागवाली नको ह्याच्यावर. साहेबाला सांगूया चहा विधीत नाही म्हणून. नाही हिशोब कर म्हणा. आमचं काय वरचं होत्या ते दे म्हणा. आम्ही जातो बाबा म्हणा. नाही मी मरीन येत. माझी म्हातारी वाट बघायला मरता घरात. ऊस बी आंबट लागायला मरदा सकाळच्या बांधून बांधून होय होय मुळ्या. काय सगळं दमलं बाबा. लेका पण हातभार पण जरा लावा नाही. दमलास मेला जास्त मुळे आम्ही दोघांनी बांधल्या. तू दमलास कामा नाही ते कोण दिसाले ते कोण दिसाले ते. अगं आय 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 मालक आलं मालक आलं मालक आलं मालक. काय नव्ह ते चक्का लागलंय. कुठल्या काळ काय वेगळं दिसायला लागली मला. हे मालक आहे ते गबस मालक काढून टाकल तुला. अरे काय भानगड मला कशाला इथं बोलवलं फडा. ते बोबड मगाशी येऊन घरात नाही येऊन गेले नव्हता. ते फोनवर बोलायलास का आम्हाला सांगायलायस. बर बर नव काय फडात काय झालं. काय प्रॉब्लेम झालाय का. बघ त्या बोबड्याला उद्यापासून फडात लावून द्यायचं नाही. जर फडात उद्यापासून आलं तर त्याला कसं अगोदर ह्याच्यात गेल्या खाली आणि परत याच्यात थांब की जरा. काय म्हणतो तू. त्या बोबड्याला उद्यापासून लावून द्यायचं नाही फडात. जर उद्या आलं तर खुरप्यानंच तोडणार त्याला. नाही तर तुझं तू ऊस तोडायचास. नाही जातो तुझे काय असेल ते ऍडव्हान्स देतो आम्ही. थांब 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 जरा. आता इथनं आलो ते बोबड्यानं सांगितलं तिकडे जाऊन खेप उतरून येईपर्यंत छातीची कळकण आहे ह्याच्यात जाते. जरा थांब की जरा. कानात काय बोंबलते दिसलं तुला. या जरासा थांब जरा. आताचा ड्रायव्हर कसा कसा हुडकून आणला माझं मला माहिती आहे. होय आणि काय काय काम करतोय तो. तुदार आहे तो. सांग सरळ. अरे थांबा की जरा. ते ट्रॅक्टर इथनं घेऊन जाऊन का नाही लावून परत येईपर्यंत माझी छातीत कळ येते. छातीत कळ येते ना. आमची उत्तर ती पिल्याली त्याचं काय येतोय तो. आलाय दीडलाच बोलवाय. पुन्हा जरा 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 सगळेजण थांबतात. ए, थांबा, ए, थांब. थांबा. पाणी कायली झाली तरी पाणी पिऊ देत नाही. थांब की जरा. हे बघा मालक आणि त्या तुत्तू ताऱ्याचं लय कौतुक मला सांगू नकोसा. हा काय पहिली गोष्ट म्हणजे तेज मला कळतंय बोललेलं. आणि ही दोघं आणि बाकीची तिघं थांबलेली खाड्या वाईत ती माझ्याशिवाय राहू शकत नाही. मी म्हंटल की टोळी बंद. मी म्हंटल की टोळी चालू. आणि तेज मुळात काय माहितीये का. येतय 1.5 1 लाख. ए तोला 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 ट्रॅक्टर मोकला तोला. साहेब त्याच्या काय बात कर्ज काढलंय तुमच्याकडलं कर्ज घेतले का त्याच्याकडलं कर्ज घेतलंय. तुमची
ऍडव्हान्स तुम्ही देणार आम्हाला. हे जर उद्यापासून माझी उत्तर द्या. हे जर उद्यापासून इथे येऊन काय बोलले खुर्च्यानं त्याला तोडतो बघा. तुकलं करून नदीत फेकतीन. पाणी पण पिऊ देत नाही. काय एवढं कमी आणि- काढलंय? अरे थांबा ना मर्दा, तुमच्या तिघांच्या जीवावर तुम्ही मर्दा कारखान्याकडनं पैसे घेतल्यात मर्दा. बघूया एकदा बोबड्याचं कशाला ऐकायला जा. पुढच्या वेळी बघूया की मर्दा कसं तरी एवढं यंदाचा सीझन तेवढा पार पाडूया मर्दा. याला एवढा बदलायचा. ए, नाही, नाही. बोबड्याकडे ते बोबडे येऊ दे चला. त्या बोबड्याकडे जाऊया चला. बघूया चला. साहेब हे असं असते बघा. ह्यो आम्हाला दुपारचे 1-1:30 उठवतोय आणि ह्यो इथं येऊन झोपतोय. आमचं तुझ्यावर उत्तर देऊ का? थांब 1:30 उठतोय म्हणजे ऊस तलवा त्यालवान तू दितल्यात मी ट्रॅक्टर तलवा ती घेतली ते तू उद्या तू बघायचं उठात मग मला 1:30 उठवाय यायचं नाही बघ. तू कशाला 1:30 उठवाय तू अडवान्स दिली तलवान दायबान दिली हा मग तू कशाला उठवाय तू साहेब उठवाय येऊ दे. मालकानं सांगितलं म्हणजे नाही उठवायला कशाला मालक ह्याला काय सांगायचं उद्यापासून? ए साहेब आले बसा. आता साहेब मी तुझ्यात बघ कसं झाली. साहेब कसं काय इकडे आल्यात? या साहेब. या साहेब नमस्कार बसा. मी काय म्हणतोय काय एवढा दंगा काय करायला आणि भांडाय का लागलाय ते? काय साहेब ह्यो ट्रॅक्टर ड्रायव्हर 1:30 उठवाय येतोय एक मिनिट आणि ते येऊन झोपतोय वाऱ्याला. सांगतो मी साहेब झाले काय ही जी आहे जीप जड त्यामुळं जरा व्हायचं जिकडे तिकडे त्याचं मला जरा समजतंय. त्यांची परिस्थिती अशी खुबा मोडला आहे कुठं काय 2-3 ऑपरेशन झाल्यात. ह्या पोरग्याची परिस्थिती अशीच लग्न आणि हे असं बरेच प्रॉब्लेम आहेत. प्रत्येकाच्या घरची परिस्थिती साहेब तुम्हाला आता जवळपास तुम्ही 10 वर्ष काम केले तुम्हाला माहितीच आहे आणि माझं बी माहीत आहे. मी आता एवढं मोठं ह्या असून 5 एकर रान असून आमचं आता कसं व्हायला लागलं आहे आम्हाला सुद्धा स्वतः खुरपं घ्यायची पाळी आली आहे आणि हे मालक हे असं आहेत. म्हणजे विषय कसा आहे आता ह्यातनं कुठंतरी आमची परिस्थिती आहे प्रत्येकावर परिस्थिती ओढावलेली आहे. उगच कोणी खुरपं घेऊन ऊस तोडायला जात नाही. मी एक सांगू तुम्हाला हे बघा आता 5-6 वर्ष झालं तुमची टोळी आहे कशाला भांडायला आणि तुम्ही बी कशाला मालकपणाचा आव्हाना लागलायचा. हे बघा तुम्ही जर असं वागायला लागला असा तुम्ही भांडणं करायला लागला असा तर ऊस मालकाने काय करायचं आणि त्यांचा ऊस न्यायचं कोण सांगा बघूया. अहो आता हे तुतू तारा म्हाताऱ्याला कशाला बोलायचं हो बिचारे मरायचे वाटते मरायचे बघा आजोबा काय असेल ते मिटवून घ्या बाळ तू आणि हे रगात सळसळ काय काय हो, जरा साहेब? व्हायचं बघ तुम्ही जर असं वागला असा तर ऊस मालकाने स्वतः बायका पोराने घेऊन ऊस तोडायला लागेल कसं तर काय तर करून मिटवून हे मालक साहेब तुम्ही सांगा मी म्हातारा पितोय म्हणून मी की नाही मी तुमच्या लेखाला मी पितोय म्हणून मला बोलते साहेब माझं वय झाले साहेब आणि दुखतंय बघा माझं मालक सगळं. तुमच्या तर या टोळीच्या लय तक्रारी आहेत की मागच्या वेळी सांगाल ते तुम्ही कडेला येऊन बसला तरी यांना दिसत नाही. काय आता मालक करा का आता मी मालक आणि- असून खोळा गावले असं मला वाटायला साहेब. आता जाऊ दे साहेब आता. आता तुम्हाला सांगतो ही गॉगल येऊन आम्हाला इथं येऊन गॉगलातनं बघायची काय गरज आहे का अहो, ऑलरेडी बघा दिसत आणि नाही ह्यो एक सारखाच आहे की बघा साहेब बस साहेब मला डोळ्याला दिसत नाही बाबा चहा तू घ्या- तुझं तुला चहा काम कर घेणारा? चला चहा घेणारा साहेब मित्रांनो व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. शेअर पण करा विसरू नका शेअर पण करा. मी मालक आहे सबस्क्राईब करा. अहो हे नव घंटी पण वाजवा. आणि मित्रांनो मागच्या व्हिडिओत कमेंट नव्हत्या या व्हिडिओत कमेंट पण टाकायला विसरू नका. थँक्यू.